तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रद्द करण्यात येणाऱ्या योजनांवर भाष्य केलंय. महाविकास आघाडीचं सरकार नव्या योजना रद्द करत असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येतो आहे, त्यावर त्यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. नाशिकमध्ये बैठक घेतण्यात आली, त्यावेळी अजित पवार बोलत होते. मला काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की अजित पवार निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मागच्या सरकारने ही घाईघाईने योजना आणलेली आहे, अजून त्याची व्यवस्थित प्लॅन इस्टिमेट झालेलं नाही, व्यवस्थित सर्वे झालेला नाही आहे. पाणी किती अवेलेबल होणार, कुठं जाणार, त्याचा पंपिंगचा खर्च किती येणार, किती हॉस्परच्या मोटारी लागणार, किती त्याला वीज लागणार, आणि मग त्याचं नंतर लाईट बिल कोण भरणार, याबद्दल सगळेजणं म्हणजे अंधारात आहे. त्या विकासाच्या चाहताचं आहे, विकासाचं समर्थन करणाराचं आहे, पण एखादी योजना केल्यानंतर त्याचा खरोखरीच फायदा झाला पाहिजे त्या भागातल्या जनतेला. तो पैसा जनतेचा टॅक्स रूपाचा पैसा आहे, तो वाया जाता कामा नये. ती योजना पुढं सातत्याने चालू राहिली पाहिजे, एवढंच माझी त्याच्यामधली भावना आहे.